कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. देवगड देवीबाव येथील अन्नपूर्णा नदीच्या पुलाचं काम सुरू असल्यामुळे करण्यात आलेला पर्यायी रस्ता मुसळधार पावसाच्या पाण्यात वाहून गेलाय. तसंच वानिवडे रहाटेश्वर कालवीवाडी येथील पुलाच्या कामामुळे करण्यात आलेल्या पर्यायी मार्ग देखील वाहून गेल्यामुळे तळवडे, गडितामणे, पावणाई या गावांचा देखील संपर्क तुटला होता. गेल्या 4 महिन्यात या अन्नपूर्णा नदीचं पुलाचं काम चालू आहे. काम अगदी सुरळीत आणि व्यवस्थित काम चालू होतं, पण असं अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. थोडं अपुरं राहिल्यामुळे कामास विलंब होत आहे. सध्या कसं आहे की या रस्त्यामुळे मालवण कणकवलीला रस्ता जातो आणि पर्यायी मार्ग काढला होता आणि पर्यायी मार्ग सुद्धा अति पावसामुळे, अवकाळी पावसामुळे पर्यायी मार्ग सुद्धा बंद झाला आणि जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि शेतकऱ्यांची पण खूप अवस्था बेकार झाली आहे. त्याच्यामुळे शेतीची कामं पण पुढे त्रासदायक होणार आहे. जाण्या येण्यासाठी वाहतूक बंद आहे. तरी शासनाने याचा विचार करून लवकरात लवकर याची कामाची पुढील पूर्तता करावी, असं ग्रामस्थांच्या वतीने माझं म्हणणं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.